नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc स्टडी रूममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण नाउन क्लॉज शिकत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण नाउन क्लॉज टू जिरंड किंवा नाउन क्लॉज टू इन्फिनिटिव्ह कशा प्रकारचा असतो ते बघितलं होतं. आता या व्हिडिओमध्ये आपण नाउन क्लॉज टू प्रिपोजिशन कसा ओळखायचा वाक्यामधील हे बघूयात. तर पहिलं उदाहरण बघूयात आपण. ही इज इंटरेस्टेड इन व्हॉट हिज फादर टोल्ड हिम. आता या वाक्यामध्ये इन हे प्रिपोजिशन दिसते. तर इन नंतर आपल्याला व्हॉट हिज फादर टोल्ड हिम असं वाक्य दिसते. आपल्याला माहिती आहे की सब क्लॉज हा व्हॉटने सुरू झालेला आहे, म्हणजेच सबऑर्डिनेट वर्डने सुरुवात झालेला आहे. परंतु तो सबऑर्डिनेट क्लॉज जो आहे तो एका प्रिपोजिशन नंतर आलेला आहे वाक्यामध्ये. इन नंतर व्हॉट हिज फादर टोल्ड हिम हा सबऑर्डिनेट क्लॉज आलेला आहे. आता या रचनेवरून आपल्या लक्षात घ्यायचं आहे की हा नाउन क्लॉज टू प्रिपोजिशनचा प्रकार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की प्रिपोजिशन जर वाक्यामध्ये असेल किंवा मेन क्लॉजमध्ये प्रिपोजिशन असेल आणि त्यानंतर जर सबऑर्डिनेट क्लॉज आला तर तो नाउन क्लॉज टू प्रिपोजिशन असतं. तर दुसरं वाक्य बघूयात असंच. ही इज वर्किंग फॉर व्हॉट ही हॅज डिसाइडेड. आता वाक्यामध्ये फॉर हे प्रिपोजिशन आहे आणि त्यानंतर सबऑर्डिनेट क्लॉज आलेला आहे. तर अशा वाक्यरचनेमुळे हे वाक्य नाउन क्लॉज टू प्रिपोजिशन होतं. म्हणजे मेन क्लॉजमध्ये जर प्रिपोजिशन असेल आणि त्या प्रिपोजिशन नंतर जर सबऑर्डिनेट क्लॉज असेल तर तो सबऑर्डिनेट क्लॉज नाउन क्लॉज टू प्रिपोजिशन दाखवतो.